महानगरपालिकेच्या सर्वसाधारण सभेमध्ये काँग्रेसचे नगरसेवक बेरिया यांनी पाणी पुरवठावरून सत्ताधारी भाजपला चांगलंच लक्ष्य केलं. 5 वर्षात जनतेला दिलेला कोणताही शब्द पाळला नाही, पाण्याचा प्रश्न सोडवू शकले नाही, तुम्ही सपशल अपयशी ठरलात, असं बोलताच भाजपाचे ज्येष्ठ नगरसेवक सुरेश पाटील संतापले. आम्ही विरोधी पक्ष असताना बरंच काही केलं, या मागच्या 5 वर्षांमध्ये तुम्ही काय केलं असा उलट सवाल केला. यावरून दोघांमध्ये चांगलं शीतयुद्ध पेटलं. सुरेश पाटील यांनी बेरिया यांना चांगलं सुनावलं, मी माकड उड्या मारत नाही, कधी काँग्रेस तर कधी राष्ट्रवादी असं करत नाही, एका बापाची औलाद आहे, जनतेतून निवडून येणारा नेता आहे, कधी मागच्या दारानं गेलो नाही, कधी सुशीलकुमार शिंदे यांना चांगलं म्हणायचं तर कधी शरद पवार यांना चांगलं तर कधी उद्धव ठाकरे असं म्हणून सभागृहात त्यांची टर उडवली. बेरिया यांनी सुद्धा मालक खुश झाले, बाटली कुणी फेकली, महापौरांचा अपमान कुणी केला असं म्हणून पाटलांना टार्गेट केलं. या दोघांमध्ये वाद सुरू असताना सभागृहात सर्वजण मात्र मजा घेत होते. बेरिया यांना कोणीही टेकन दिलं नाही, मात्र तौफिक शेख यांनी त्यांची बाजू घेऊन टेकन देण्याचा प्रयत्न केला.